बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. ठाणे पालघर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक निवडणुकीमध्ये निलेश सांबरे विजयी झालेत. विक्रमगड सेवा सोसायटी मतदारसंघातून संचालक पदावर त्यांची नियुक्ती झाली आहे. या ऐतिहासिक निवडीच्या पार्श्वभूमीवर ठाणे येथील कार्यालयात कुटुंबीय, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.